बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला. बाय आई. तुझसाठी शंकरा तू तुझ्या गळ्याची काळजी का नाही घेत? जाऊ दे ग, असं कोण ऐकतंय माझे गाणं. आई लवकर ये. बाबा आजी ताई लवकर ये. आई टीव्हीवर आली आहे बघा. तुझा व्हिडिओ व्हायरल झालाय. 10,000 पेक्षा जास्त व्ह्यूज मिळत त्याला. अगं तू इतकं छान गातेस हे कळलंच नाही इतक्या वर्षात. आई पण काल तर तुझा घसा दुखत होता ना. हो, पण आज माझा घसा खणखणीत झालाय आणि माझे डोळे सुद्धा उघडले आहेत. इझॉल कफ ड्रॉप्स देई सर्व प्रकारच्या खोकल्यापासून संपूर्ण आराम.